Il met ça devant moi, normal. एकच बेस्ट फ्रेंड काहीतरी ते प्रेझेंट करणार आहे काहीतरी ठेवतात सगळे काहीतरी ठेवतात प्रेझेंट करणार हां एक थोडी गेला
शार्क स्विमिंग. शार्क्स. Shark swimming. ऑल आर शार्क्स. काय शार्क ग्रुप तुमच्या? अच्छा. हात काढतो तुला पाय कधी घेऊया पाय त्या बाजूला ठेव ना वर. उतरत आहे खाली. कुठला? हा बघ 32 झाले.